तुम्हाला गोल किंवा त्रिकोण कुठल्याही पद्धतीने तुम्ही काढू शकता। थोडं मोठं काढायची प्रॅक्टिस लहानपणापासूनच करायची आहे। आता 2 किंवा 3 रेषा लेफ्टला, 2 किंवा 3 रेषा राईटला, अशा वरती जाणाऱ्या शक्यतो हव्या। स्लॅन्टिंग रेषा म्हणू शकता तुम्ही। आणि ही जी खाली काढली आहे ती काढली तरी चालेल। आणि आता फक्त हे पाकळ्या जोडायच्या आहेत। आता दांडी, ही खालची पाकळी सुद्धा तुम्ही काढू शकता। असं हव्या तेवढ्या पाकळ्या। आणि हे फक्त मी थोडंसं याला पॉइंट करून घेते, म्हणजे ते अजून छान दिसेल। आता पाणी आणि पान पाहिजे ते पान काढू शकता। दांडी डबल करायची आहे, जाड करायची थोडी, आणि ती पाण्यात पूर्ण जाऊ द्यायची आहे। पान, गोल, अशा प्रकारे फूल आपलं तयार झालंय। आता आपण त्याला आउटलाईन करून घेऊया ब्लॅक स्केच पेननी। अशा पद्धतीने ब्लॅक स्केच पेननी आउटलाईन करून घ्यायची आहे। शक्यतो स्केच पेन न दाबता जशी पेन्सिलची रेषा आहे तशी स्केच पेनची रेषा करायचा प्रयत्न करायचा आहे। आणि आता आपण थोडंसं शेडिंग बघणार आहोत आज। याला आउटलाईन करून घेतली डार्क कलरने, आणि आतमध्ये पिंक कलर त्याच पद्धतीने पानाला, आणि आतमध्ये लाईट ग्रीन कलर। अशा पद्धतीने आपण चित्र छान पूर्ण करणार आहोत। शक्यतो डाग पाडू नका आणि दाबून करू नका। आणि पाण्याला मी सांगितलं त्या पद्धतीने आउटलाईन करून सोडू शकता, किंवा त्यालाही डार्क आणि लाईटच्या लाईन्स देऊ शकतात। अशा पद्धतीने तुम्ही छान छान ग्रीटिंग कार्ड तयार करू शकतात, शाळेतले चित्र करू शकतात। आणि हे तर चार्ट बनवून घरच्या घरी तुमचा अभ्यासही होऊ शकतो। आणि अभ्यास करायला कलरफुल चार्ट असला की तुम्हाला अभ्यासालाही मजा येईल। आउटलाईन एकदम व्यवस्थित करायची आहे। आणि तुम्हाला वाटत असेल की नको 2 रंग, तर एकच रंग व्यवस्थित तुम्ही दिला तरी चालेल। पण 2 रंग घेतलं की जरा चित्राला गेटअप येतो शेडिंग मुळे। पाकळ्या जास्त छान दिसतात। दांडीला पण ग्रीन कलर
पुरं पान रंगवून घ्यायचे आणि मग पानाच्या लाईन केल्यानंतर पाण्याच्याही करायच्यात. डार्क लाईन किंवा डार्क अशा पद्धतीने नुसती लाईन काढून घ्यायची आहे. आणि ब्ल्यू कलर ही 2 असतील त्याच्यातही तुम्ही लाईट डार्क करू शकता. अशा पद्धतीने आपण लोटस पूर्ण केलेलं आहे. आणि हे तुम्ही लहान मुलांबरोबर बसून जर पालकांनी केलं तर नक्कीच पालकांनाही आनंद येईल, मजा घेता येईल आणि मुलांना तर मजा येईलच आणि त्यांचं TV बघणं पण जरा कमी होईल. जर का तुम्हाला आमचे व्हिडिओज आवडत असतील तर त्यांना लाईक करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त मुलांपर्यंत किंवा लोकांपर्यंत शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.